अरे पास लेकिन तो मन जाना है तो एक्स्ट्रा के साथ है ना तू टीचर हमारे बड़ा चैंबर है टीचर पालो को दे आता बोर्ड कुछ ना पाना की इधर पाले जाने इधर है ऊपर ना कि तू जा तो टाइमर है कच्चा ना तो गाड़ी रे टीचर को बता दे टीचर तू क्या पीटी सारा ये बोले तो चलो Apple phone 14 Pro Max तीन कैमरा है का तीन कैमरा एक दिन कैमरा है रे मजा तो फ्लैश करो ओके के एप्पल साफ काय क्या राव गो तो पास सगळे परीक्षण भाई तू स्वतः सांगा रे आपण झाडा जाता एवढं झाडा जाता हो आपण वाणी जाऊ मला सोदा मुडाला पुण्याचा मोड खेळपाचो जुगार खेळपाचो शोका म्हूण पूण तेगे जिवितान एक वस्तू येयलो मला मुगले पयलीं म्हाका रडोवपाक जाय हांवें थंय पायले घेतलो वचो इंगाची घेतलो वचो
तो चोरूच्या हातापासून गेला जाय पण ताका दोताना ताची मुदी ही पळय म्हज्या हातान आयली. Wait, hold on. Suddenly I have to make it a table. Hi, Ravi, maybe I will get suddenly stick up in what you can do. तुला सांगला आता आम्ही करू म्हणून असं काय नसतं हे मोठं गोलगारीचे काम एक सोड बाबा ऐकतात तुला. Oh, thank you so much. Ravi, मग एक 50,000ची गरज आहे. तिथला 50,000 हे मी जातो नाही का मोठी गोलगारीची सोडगोडी असते अरे ती सोडगोडी अरे हो फोन कोता यार माका गुगल पेचे 10,000 धाडले आपल्या चोट सुद्धा ती मूड और रोजला इथे खाजू माणूस सरलो ना 10,000 आहे पण फोनदार कोण बेजार करता आणि दुसरी खबर मुळे यार मागतलो ना आणि आहे एकचलो ना फोनदार दिलो ना त्यावी पण आजचा फोन रिसीव केला स्टार्टिंग होता बरं भिवई ना ते हॅलो हॅलो तू सोदिका राहणार होय आपल्या मगा काजा चौकात चोरूच होता म्हणून सांग कोणाचे चोरू मोहन ना मग कसं काय करणार होतं तुझ्या आता चोरू ना ना तसं काय म्हणजे 10,000 मका ये हा होय त्यामुळे मग सांगितला तुला गाड्या जरा होय बस हापा फुलीत गेल्यात होय हा बोले ना होय फुलीला होय आमर आहे शॉपाचे मासे होत रे होय आता तरी गेलो आलो मासे फुलीत घ्यान तो हा गेलो होता दोदे हांगा गेलो होता म्हणजे चोरू काय तुझे चोड होई जंगलाचे बॉम्ब पडा ते मुका आई दिलाय 10,000 मला पैसे मिळवणार झाला अख्खो मिळवणार करून काम कोण दास लोक मुस्लिमाचे ड्रेस घालून सगळे करून ओके सर सायलेंट सर हा सर मला तुझे तोंड पडून माझे तोंड पडून द्यायचे ना कित्याक आमचा कॉलेज अरे पत्तून या उत्तुल ही बॉडी सलमान खान आली सलमान खान बोल राम दे बाबा काला चाल्या पुढे आपण सांगत आहे अरे याची नाक झालं किती किती गेलेला सगळे पैशाचे बोलत आता हा मुझे होल पड़ रे अरे इतना मुश्किल पता है बोल रे मैं तुम्हें आगे नहीं कुछ तुम बोल रहे हैं बोल को चलो अरे हाँ ऑर्डर वितरण वगैरे जेल असतो जेवण जेल अरे जेल खाता है तुम किस खाता है या अरे वळ्या नोट ऑर्डर मग म्हणजे एका प्रमाण बोलतो मला तो मारायचं क्या बैठे हैं अरे मला फोन करून सांगा तो मारायचं तू मग
तो सांग डार्लिंग प्रेग्नेंट आहे ही हुशार काय ऑफर करे तो बाहेर कोण आहे? ओय प्रेग्नेंट आहो ती हुशार आता काय बघी झाला, प्रेम पाजाला. ओय आणखी त्या होता तो मारताना काय म्हणून अरे एशियन मध्ये हा कॉलेजची असं प्रेग्नेंट झालं आणि असं तुम्ही काय सांगितले काय वाटतं सो फोन को चला कौन बरोबर सांगायला काम करतात असं बरोबर खूप असं आम्ही जाण माझं पाणी सोपलं आता तुझ्या लागेल एक डॉक्टरचे काम असते माझं पाय चल ते भरून जात त्यामुळे ना पडू लागेल वाची बोलत होतो माझं पाय चल पाय काढायला गेला प्लीज समज तुका दुडवाचा आधार करून पुढे चाललो त्याला तू दुडू घेऊन पायतो इंटर करतो फक्त गेमली ना काय करो म्हाका तर तुझे विश्वास ना त्या जेन्ना तू पयल्यान काम करतालो तेन्ना तूं पयशांचो कसो विश्वास करता हांवूच न्ही पूण जितोय गोंयकार पयल्यान काम करता ताका सगळें खबर आमगे गोंयचे खबर आमगे गोला 90 किलो गोवा लेट्स करता ला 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 ये था वेळे कुठ्या भागात मुलं लावणार काय ना आडले नवरा क्या आडले पंचायत झाली नवरा क्या पंचायत डूबला से क्या तुम इधर कीड़ा रखता है और इधर कीड़ा मेरे को अभी उड़की मारता समय टोपा अंबाजी ने रखा क्या लगा कीड़ा रखना अभी मेरे को टोपा जाता हूँ बहुत मारने की तुम्हारे नाक डाला है 5 रुपए है लेकिन क्या मांगना नहीं क्या है भाई आम्ही या प्लीज आता नाही ते वाय ना ओय ओय आज कोया आणि कोण ओय आऊ